राज्यात एक दुर्दैवी घटना इर्षावाडीच्या माध्यमातून घडलेली आहे. आधी माळी नसेल तळगाव असेल घडलेली आहे. आपल्याही जिल्ह्यात असनीय, घारपीय, झोळंबे असतील, शिरशिंगे असेल किंवा आंबोली असेल या ठिकाणी अशी परिस्थिती होण्याची शक्यता आहे. काही वर्षांपूर्वी झाली होती. आज बैठकीत काही निर्णय झाले, त्याबद्दल काय सांगा? या संदर्भात मी कलेक्टर मॅडमना फोनवरून सांगितलं होतं, कारण या गोष्टी तातडीने करायच्या असतात. त्यामुळे सगळ्या ठिकाणी तहसीलदार प्रत्येक तालुक्याचे जाऊन आलेले आहेत. त्यांनी विनंती केलेली आहे. झोळंबेची जी लोकं आहेत ती रात्रीच्या वेळेला विठ्ठल मंदिरमध्ये येतात, परंतु आज मी शिक्षिकेला जाऊ शकलो नाही. मग आपल्यामार्फत माझ्या शिक्षिकेच्या लोकांना विनंती करायची की खूप उंचावरची लोकवेवाडी आहे, त्यांनी काळजी घ्यावी. तात्पुरतं पावसात का होईना शिफ्टिंग करावं. आणि तशीच परिस्थिती सरंबळला आहे, एका ठिकाणी आपल्या तुळसला सुद्धा आहे आणि अनेक काही तालुक्यांमध्ये आहे. तर माझी सर्वांनाच विनंती आहे की तात्पुरतं का होईना ही काळजी घ्यायलाच लागते, कारण आपला जीव खूप बहुमोल असतो. आज एकंदरीत ज्या ज्या ठिकाणी पूर येण्याची शक्यता आहे त्या सगळ्याचा आढावा झालेला आहे. तिथं काय काय काळजी घ्यायची ते सांगितलेलं आहे. काही ठिकाणी ज्या आज जर दोन्ही नद्यांची जी पातळी आहे धोक्याच्या जवळजवळ लेवलवर आलेली आहे. त्याच्यामध्ये इलारीची नदी आहे, तेरेखोल नदी आहे. तर त्या संदर्भात सुद्धा यंत्रणा सज्ज ठेवलेली होती आणि कुठल्याही परिस्थितीत लोकांनी कुठलाही दुखापत करू नये, पाण्यामध्ये जाऊ नये. ज्या वेळेला आपल्याला इशारा मिळेल त्याला ताबडतोब शिफ्टिंग करावं. शिफ्टिंगला जरी त्रास होत असला तरी तुमचं जीविताच्या रक्षणासाठी फार ते आवश्यक असतं आणि त्याच्यामुळे जिल्हा प्रशासन खूप काळजी घेऊन कलेक्टर मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आमचे SP साहेब आणि CO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगली अशी तयारी त्यांनी पावसाला तोंड देण्याची केलेली आहे. नागरिकांनी सर्वांनी त्यांना सहकार्य करावं. ज्या ज्या लोकांचं झाड पडून नुकसान झालेलं आहे, मागच्या वेळेला पूर आल्यानंतर ज्याप्रमाणे स्वतः काही ट्रस्टच्या माध्यमातून काही व्यक्तिगत असे सर्वांना चेक दिले होते, ते तसे येत्या 4-5 दिवसामध्ये सगळ्यांना मदत होते. सरकारची जी मदत आहे सुद्धा लवकरात लवकर कशी पोहोचेल त्याच्यासाठी मी गेल्याबरोबर लगेच अर्थमंत्र्यांशी बोलेन आणि अजितदादांशी बोलेन, मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, फडणवीस साहेबांशी बोलेन आणि ते भेटीत ताबडतोब शेतकऱ्यांना पाठवण्याची. भाई, अधिकारी कालपासून अगदी कलेक्टर मॅडमसुद्धा सर्व ठिकाणी पाहणी करताना दिसत आहेत. सगळेच अधिकारी काम करत आहेत, पण रेस्क्यू टीम असेल किंवा NDRF सारख्या टीम असेल यांची गरज आज जिल्ह्यात आहे. तर त्याच्यासाठी वेळेला आपण ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला गोव्यातून आपल्याला SDRF मागवायला लागलेली. तेव्हा आताच माझी कलेक्टर मॅडमची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी एक NDRF ते SDRFची ही जिल्ह्यामध्ये मागणी करावी असं सांगितलेलं आहे. त्यांनी मागणी केल्यानंतर ताबडतोब त्याचा पाठपुरावा मी राज्याच्या स्तरावर करेन. भाई, एक शेवटचा एकच प्रश्न, जो वीज वितरणच्या बद्दलचा प्रश्न आहे. झाडं न कापल्यामुळे अनेक जीव जात आहेत, अनेक प्रकार घडतात. ऊर्जा विभाग याकडे गांभीर्याने दखल घेणार का? मी आताच ही सूचना दिलेली आहे की ज्या ठिकाणी गार्ड्स लावले जातात, त्याला वायर गार्ड्स लागतात, ते सगळ्या ठिकाणी लागले की याची काळजी घ्या त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण ज्या काही सूचना मगाशी मला मीटिंगमध्ये सांगितल्या त्या सगळ्यांनी सुप्रिटेंडेंट इंजिनियरला सांगितलेल्या आहे. त्याची अंमलबजावणी करतील याची मला खात्री आहे. दुसरं बाई, तुम्ही लोढामार्गचा सुद्धा वीज पुरवठा हा खंडित होऊ नये म्हणून महालक्ष्मीचं केंद्र फुल ह्याने कॅपॅसिटीने चालू केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अंडरग्राऊंड केबलचा प्रस्ताव पाठवायचा नाही. तुम्ही गेल्या वर्षी असं जाहीर केलं की जी नुकसान भरपाई मिळते नगरपालिकेनंतर ती अंशत आहे ती वाढवण्यासंदर्भात आपण पाठपुरावा करतो. आपण मागच्या वेळेला केला ना, त्याच्यानंतर वाढलेली पण खूप मिळते ती गेल्यानंतर पुन्हा या विषयावर बोलेल आणि मी बघून देईन की आम्ही खूप वाढवलेली आहे. अधिकचं काय असेल तुम्ही गेल्यानंतर चौकशी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.